आपणाला कुणाचाच विरोध होत नाही याची पक्की खात्री होताच आसन सोडून शिशुपाल सरळ यज्ञवेदीच्या अगदी जवळ गेला. गदा सावरीत हवे तसे हातवारे करीत तो अधिकच द्वेषानं बोलू लागला. त्याच्या मुखाच्या वनव्यातून तडतडणाऱ्या ठिणग्याचं ठिणग्याच ठिणग्यात बाहेर पडत होत्या. सारे शब्द केवळ विवेकशून्य होते. या मंडपात त्यास गवळ्यापेक्षा सूर्यप्रतापी अनेक वीर असताना त्यांना डवलताना तू कोणता विचार केला आहेस? इथे हे पितामह भीष्म महाराज धृतराष्ट्र युवराज दुर्योधन दुःशासन मद्रराज शल्य सिंधुराज जयद्रथ सुबलराज शुकोनी पांचाल श्रेष्ठ द्रौपद यांच्यासारखे महाप्रतापे वीर असताना ब्रह्मतेजानं तळपणारे पैल धौम्य द्रोण कृप विदूर आणि अश्वत्थामा यांसारखे पूजनीय विद्वान असताना एका काळ्या गवळ्याची अग्रपूजा करून गुरूंच्या धवल कीर्तीला काळीमा फासताना तुला काहीच कसं वाटत नाही? त्याच्या केवळ काळ्या निळ्या वर्णानाच तू भारावून गेला असेल तर त्याहीपेक्षा आकर्षक आणि आश्चर्यकारक सुवर्ण वर्णाचं जळजळणारा अभेद्य कवच धारण करणारा कुंडलधारी वीर श्रेष्ठ अंगराज कर्ण इथे आहे. तो तुला दिसलाच नाही की काय? त्यानं सर्वांच्या आसनासमोर उभे राहून अंगुली निर्देश करून सर्वात शेवटी माझ्यावर दृष्टी फेकली. मला ते मुळीच आवडलं नाही. कसं आवडणार? जगाला कुतूहल वाटणारी कवच कुंडलं मी धारण केली होती म्हणून मला काही सारथी न म्हणता कुणी सम्राट म्हणून मान देणार नव्हतं. तो उगाच माझा निर्देश वेड्यासारखा करीत होता. त्याची रक्तवर्णी जीभ वेड्यासारखी बडबडत होती. आणि या सर्वांना सोडून गाईच्या शेपट्या पिरगळीत अरण्यात भटकणाऱ्या एका यक्षित गवळ्यातला तू आज या एवढ्या महान राजस्वी यज्ञाचा यज्ञवेत्ता कसा केलास? तेवढं करून तरी तू थांबला आहेस काय? गाईच्या मलमूत्राने नित्य भरभटणारे आणि त्याचे ओंगळ पाय धुवून ते अमंगळ पाणी तू एखाद्या तीर्थासारखं प्राशन करतोस आणि तेही या सर्व क्षत्रियांसमोर? ही सर्वांची जीवघेणी कुचेष्टा नाही तर दुसरं काय आहे? सांग, आपल्या नूतन राज्याचा तुला गलिच्छ गवळीवाडा करायचा आहे की काय? त्याच्या उद्गाराने क्रोधात संतप्त झालेले पितामह भीष्म भीम आणि सहदेव तारकन आसनावरून उठले. पण श्रीकृष्णानं त्यांना केवळ हाताच्या संकेतानेच खाली बसवलं. भान रहित झालेला शिशुपाल जिभेला येईल ते अद्वैतवाद बोलू लागला. मद्यापेक्षाही प्रतिशोधाची धुंद अधिक प्रभावी असते हे त्याला पाहून आणि त्याचे त्या वेळचे प्रलाप ऐकून कोणालाही पटलं असतं. जरासंधाचा सेनापती म्हणून आणि रुक्मिणीचा विवाहपूर्व अयशस्वी वर म्हणून त्याला श्रीकृष्णावर प्रतिशोध घ्यायचा होता. त्यासाठीच तो हवा तसा बोलत होता. तो तसाच बोलत राहिला तर त्याच्या कंठाचा कुंभ तडकेल की काय? असंच सर्वांना वाटू लागलं. अतिशय सर्वांच्या भाषेत सुचतील ते शब्द अपशब्द योजून तो मस्तकावरचा तोल गेल्यासारखा अद्वैतवाद ओरडत होता. श्रीकृष्णाची कोणी कधी केली नसेल आणि ऐकली नसेल अशी असह्य अवहेलना करू लागला. त्याचा प्रत्येक शब्द पेटत्या दिप्ती मना पानासारखा होता. गवळीत नाचणाऱ्या कामुका नर्तका आपल्या मामाची हत्या करणाऱ्या कुलघातक्या राजरासंधाच्या पौरुषाला पाठ दाखवणाऱ्या भेगळ्या क्षत्रियांनी आणि ब्राह्मणांनी मांडलेल्या या पवित्र यज्ञासाठी मथुरेच्या गवळीवाड्यातून हवीच दूध कावडीने आणून देऊन त्याचं दाम मोजून घेऊन चालत न होता त्या पवित्र सुवर्ण सिंहासनावर बसून एका उच्च कुलस्थ क्षत्रियाकडून स्वतःचे अमंगळ पाय धुवून घेताना तुला थोडीसुद्धा लज्जा कशी वाटली नाही? क्रोधानं अंध झाल्यामुळं चैत्रातल्या पळसासारखा तो फुलून निघाला होता. प्रत्यंजेसारखा त्याच्या कंठाच्या धमन्या ताठर झाल्या होत्या. संतापानं तो अंगभर नुसता थरथरू लागला. त्याच्या प्रत्येक शब्दाबरोबर ऐकणाऱ्यांच्या छातीत भीतीचा गोळा उठला. श्रीकृष्णाची मान हळूहळू भुजंगासारखी ताठ होऊ लागली. आपले दोन्ही हात कमरेवर ठेवून शिशुपालाला सावध करण्यासाठी निर्वाणीच्या वाणीत तो निक्षून म्हणाला, शिशुपाल, तुझे 99 अपराध आजवर मी सहन केले आहेत. तुझ्या मातेला तुझे 100 अपराध मी सहन करील असं वचन दिलं आहे. आता मात्र प्रत्येक पळ तुझ्या जीवनमरणाची सीमारेषा खेचून जवळ आणीत आहे. सावध हो आणि संयम कर.
युद्धाखेरीज अन्य ठिकाणी संयम हाच क्षत्रियांचा धर्म आहे. माझी सहनशीलता पराकोटीला जाईपर्यंत ताणशील तर तिचा संहारक सुदर्शनात रूपांतर होईल. तत्वज्ञान सांगणाऱ्या भेकडा पुरुषार्थ हाच जर क्षत्रियांचा धर्म असेल आणि तू खरा क्षत्रिय असेल तर असा या यज्ञमंडपाच्या मध्यभागी येऊन या चेदी राजाशी द्वंद्व खेळ. हातातील गदा दूर कर फेकून सरळ त्यानं श्रीकृष्णावर दृष्टी रोखून आपले दंड थोपटले. त्याच्या त्या दंड थोपटण्याचं सर्वांच्या कंठाळ्या बसल्या त्याच्या त्या दंड थोपटण्यानं सर्वांच्या कंठाळ्या बसल्या. श्वास नागपुड्यातच अडखळले. मला ओरडून सांगावं असं वाटलं की शिशुपाल संपला तो सागराच्या भरतीलाही फुगण्याची सीमा असते. एकाएकी पूर्वी कधीही न ऐकलेल्या अपरिचित सहस्र वाद्यांच्या कर्कश आवाजाने मंडप डळमळू लागला. तो आवाज कुठून येत होता ते कोणालाही कळेना. माझ्या डोळ्यापुढं तर तेजाची वलयच वलय गरगर फिरू लागली. सर्वांची दृष्टी श्रीकृष्णावर अचल खेळली. नील देठावर नील कमल असावं तसं त्याचं निळ्या शरीरावरची नीलवर्णी मुख एकदम गंभीर झालं. महाद्वाराची भव्य कावडं मिटली जावीत तसे त्यानं आपले विशाल नेत्र मिटून घेतले. क्षणातच त्याचं शरीर अंगारावरची लाही फुलावी तसं फुलू लागलं. क्षणापूर्वी नीलकमलासारखं दिसणारं त्याचं मुख क्षणातच अंगारासारखं रक्तवर्णी दिसू लागलं. हळूहळू वाढत त्याच्या मुकुटाचा मयूरपंखी शेरपन पेज हा हा म्हणता मंडपाच्या छताला जाऊन भिडला. त्याचं शरीर जसजसं वाढत होतं तसतसं माझं शरीर अधिकाधिक मंडपाच्या छताला जाऊन त्याचं शरीर जसजसं वाढत होतं तसतसं माझं शरीर अधिकाधिक तप्त होत होतं. मी ज्या आसनावर बसलो होतो ते आसन वितळणार की काय अशीच मला शंका वाटू लागली. शरीरात केवळ उष्णतेच्या प्रचंड लाटाच लाटा उफाळत होत्या. त्याच्या वाढत्या शरीराबरोबर माझं शरीर का तप्त व्हावं म्हणून मी त्या विशाल देहाकृतीकडं निरखून पाहिलं. त्या आकृतीला चार हात होते. क्षणापूर्वीच ज्या हातानं शुष्क काष्टांची जमीदा उचलली होती त्या हातात तेवढ्याच सहजतेने पेललेली एक अवजड गदा दिसू लागली. त्यामागील हातात तेवढ्याच तेजाची वलय फेकीत गरगर फिरणारी बारा आऱ्यांचं वज्रनाभीचं एक दातेरे चक्र होतं. त्या देहाकृतीचे दीर्घ ओठ पूर्णपणे मिटले होते तरीही मेघाच्या गडगडाला लाजवील असा सहस्र वाद्यांच्या कलकलाटासालाही भेदणारा कनिमय धारदार ध्वनी बाहेर पडला. मंडपाला चिरत तो आमंत्रितांच्या कानातून सरळ हृदयात घुसला. कितीतरी खोल. शिशुपाल तुझे 100 अपराध संपले. विश्वकर्ता ब्रह्माहित आता तुला तुझ्या जीवनाचं दान करू शकणार नाही. क्षत्रियत्वाच्या खोट्या अहंतेनं उन्मत्त झालेल्या दुर्बल जीवा विसरलास की भरतीच्या सागराला सुद्धा उन्मत्तपणे उसळण्यासाठी मर्यादा असते. सावर आणि मृत्यूच्या सत्याला तोंड देण्यासाठी वीरासारखा सिद्ध हो. यापुढं 101 अपराध तुला एक करताच येणार नाही. ती संधी तुला आता कधीच मिळणार नाही. त्याने आपले मिटलेले दीर्घ नेत्र उघडले आणि एक क्षणभरच शिशुपालाचा वेद घेऊन त्या हातातील तेजोवलय फेकणारं मंत्रभारित सुदर्शन चक्र शिशुपालाच्या रोखानं प्रक्षेपिलं. झंझावातातील देवदार वृक्ष दिप्पाड असून थरथर कापतो तसा शिशुपालाचा थरथर कापू लागला. क्षणापूर्वी पर्वतासारखा कणखर आणि खंबीर वाटणारा तो क्षणातच त्या भव्याकृतीपुढं मातीच्या ढेकळासारखा क्षुद्र वाटू लागला. क्षत्रियत्वाच्या अहंतेनं उन्मळून क्षणापूर्वी लाल झालेल्या त्याचं मुख क्षणातच अदय मृत्यूच्या जाणवेनं काळंठिकार पडलं. सर्व यज्ञमंडपभर हाहाकार उडाला. सगळीकडं असह्य दीप्तिमान प्रकाश दाटला होता. जलाच्या सुवर्णकुंभावरून तो परावर्तित होत होता. असा कर्कश शिळेसारखा आवाज काढीत चक्र शिशुपालाच्या दिशेने पुढं सरकू लागलं. माझं मन कुतूहल आश्चर्य उत्सुकता करुणा यांनी भरून गेलं. प्राण्याच्या भयानं व्याकुळ झालेला शिशुपाल त्या देदीप्यमान प्रकाशवलय फेकणाऱ्या चक्राचा मारा चुकवण्यासाठी मंडपातील राजाच्या आसनामागं लपण्याचा केविलवाना प्रयत्न करू लागला. त्याची ती धडपड पाहताना जीवाला जगण्याची किती तीव्र आसक्ती आहे याची प्रचिती येत होती.
क्षणापूर्वी श्रीकृष्णाला पळपुटा म्हणणारा शिशुपाल आपल्यापुढं मृत्यू उभा ठाकता स्वतः पळू लागला. पण तो ज्या ज्या राज्याच्या आसनामागं लपण्याचा प्रयत्न करीत होता ते सर्व राजे चक्रातून बाहेर फेकल्या जाणाऱ्या दाहक तेजोवलयापासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी जीवाच्या आकांतानं आसनं सोडून इतस्तत आश्रयासाठी धावू लागले.